शुभम दीवाना मुझे कर गया हाय दीवाना तेरा तेरा दीवाना मुझे कर गया हाय दीवाना तेरा दीवाना तेरा मुझे ले आई है मुझे ले आई है याद तेरी आ गया। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे आणि तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचं मोडीपैकी दिलेलं आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी पण जे काही मटेरियल आपण यूज केले आहे ते पण तुम्हाला तिथं मिळून जाईल. तर मित्रांनो, वेबसाईटवरून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तेथून तुम्ही ते मटेरियल मिळवू शकता. आता मित्रांनो, तुमचा जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. ओके, तर भावांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे बिटमार्क लिंक आणि शेकिफिक लिंक आहेत त्या इथं इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे इथं प्रोजेक्ट ऑप्शन आहे यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपण बिटमार्क लिंक आणि शेकिफिक लिंक इथं इम्पोर्ट करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला इथं बिटमार्क लिंक ओपन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बिटमार्क लिंक इम्पोर्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, पुन्हा आपल्याला इथं पहिल्या बिटवरती यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो, आपले जे इमेजेस आहेत ते इथं ॲड करून घ्यायचे आहे. पहिली इमेज पण इथं ॲड केलेली आहे. या इमेजला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर 3 डॉटमध्ये जायचं आहे आणि इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्याच्या नंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आणि नेक्स्ट बिटवरती यायचं आहे आणि आपण इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. कट केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे म्हणजे सेकंड इमेज आहे तिथे ॲड करून घ्यायची आहे. याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर तिसरी पण एक मित्रांनो तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. अशा प्रकारे आपण इमेज ॲड केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे, पुढल्या बिटवरती यायचं आहे आणि आपण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी इथं सर्व इमेजेस ॲड करून घेतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थितरित्या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो, आपल्याला या इमेजेसवरती शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 2 शेक इफेक्ट दिसतील. मित्रांनो, जो फर्स्ट शेक इफेक्ट आहे तो आपल्याला शॉर्ट ड्युरेशनच्या इमेजेसवरती यूज करायचा आहे आणि जो मोठ्या साईजची इमेज आहे त्या मित्रांनो मोठ्या साईजच्या इमेजेसवरती आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर स्टार्टिंगला मित्रांनो आपण पहिल्या इमेजवरती टॅप करूया. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आणि पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो, ज्या पहिल्या तुम्ही बघू शकता इथे ज्या पहिल्या 3 इमेजेस लहान आहेत त्यावरती आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. यानंतर मित्रांनो एक मोठ्या साईजची इमेज आहे. पुन्हा मित्रांनो 3 इमेज दिले. पुन्हा मित्रांनो इथे 3 लहान इमेज आहेत, पुन्हा एक मोठी इमेज आहे. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला 3 इमेज लहान आणि एक मोठी इमेज अशा प्रकारे तुम्हाला सर्व बिट्समध्ये अशा प्रकारे दिलेलं आहे. फक्त एकाच ठिकाणी मित्रांनो 2 इमेज तुम्हाला मोठ्या साईजच्या दिलेल्या आहेत अशा प्रकारच्या. तर मित्रांनो, मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती असे की तिथे पेस्ट करून घेतो. आपल्याला इमेजवरती टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा मित्रांनो इमेजवरती टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मित्रांनो सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपल्याला मोठ्या साईजच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर जी नेक्स्ट इमेज आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे आणि जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा आहे आणि मित्रांनो आपल्या जिथून बिट स्टार होता तिथे यायचं आहे.
इथं आल्यानंतर जी मोठ्या साईजची इमेज आहे यावरती टॅप करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला नेक्स्ट मोठ्या साईजच्या इमेजेसवरती पण असे इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोठ्या साईजच्या इमेजेसवरती हा जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो सर्व मोठ्या साईजच्या इमेजेसवरती मी शेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मोठ्या साईजच्या लहान साईजच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा आहे. त्यामुळे मित्रांनो थोडीशी आपली जो व्हिडिओ आहे तो बऱ्यापैकी चांगला दिसेल. तर मित्रांनो अशा प्रकारचा एक ब्लॅक शॅडो तुम्हाला दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथे साईज आपल्याला थोडीशी झूम करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला खाल्ल्या साईडला हे सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत केल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर जो आपला ओव्हरले व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला 2 ओव्हरले व्हिडिओ दिलेले आहेत, त्यातील तुम्ही कुठलाही ॲड करू शकता. अशा प्रकारे इथं ॲड केल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा. नेक्स्ट बीटवरती यायचं आहे, म्हणजे पहिली बीट आहे जिथपर्यंत आहे तिथपर्यंत. इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं एक इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा इमोजी दिलेला आहे तिथं ॲड करून घ्यायचा आहे. याची साईज लहान करायची आहे आणि इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सेंटरला सेट केल्यानंतर याची साईज आपल्या पहिल्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. यानंतर मित्रांनो जो पण आपला लोगो आहे किंवा मित्रांनो बाउंड्री इफेक्ट आहेत त्या ॲड करून घ्यायचे आहेत. आणि मित्रांनो जो आपला व्हिडिओ आहे तो शेअर गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.